Good morning, student. Today we are going to learn about the Krebs cycle is amphibolic pathway. Why? In our last lecture we have started aerobic respiration. The first step of aerobic respiration we have discussed in last presentation of this chapter. That is first presentation of this chapter. That is aerobic respiration. Then first step of aerobic respiration, that is glycolysis, we have discussed. Then in second presentation we have discussed about the second step of respiration, that is Krebs cycle. It is called as TCA cycle. And then Krebs cycle is said to be amphibolic pathway. Why Krebs cycle is called as amphibolic pathway? Amphi means both. Both means which? Both the catabolic and anabolic reactions, which contains anabolic and catabolic reactions. Krebs cycle मध्ये ॲनाबॉलिक क्रेब सायकल ही अशी सायकल आहे की ज्याच्यामध्ये कॅटॅबॉलिझम आणि ॲनाबॉलिझम, कॅटॅबॉलिक रिॲक्शन आणि ॲनाबॉलिक रिॲक्शन्स या दोन्हींचं कॉम्बिनेशन क्रेब सायकलमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून याला क्रेब ॲम्फिबोलिक पाथवे असं म्हणतात. तर असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की व्हाय क्रेब सायकल इज कॉल्ड ॲज ॲम्फिबोलिक पाथवे, एक्सप्लेन ऑर गिव्ह रिझन. तर त्यावेळेला तुम्हाला त्याचं रिझन माहिती असणं गरजेचं आहे. ॲनाबॉलिक रिॲक्शन कशाला म्हणतात? ज्या रिॲक्शनमध्ये द रिॲक्शन इन विच सिंथेसिसची जी प्रोसेस असते, सिंथेसिस ऑफ एनी कॉम्प्लेक्स फूड मटेरियल, that reaction are said to be anabolic process, and catabolic process in which complex substances are broken down into simple substances are said to be catabolic reaction. मग कॅटाबॉलिक रिॲक्शन आता ह्या क्रेब सायकलमध्ये कॅटाबॉलिक रिॲक्शन पण पाहायला मिळतात आणि ॲनाबॉलिक रिॲक्शन पण आपल्याला पाहायला मिळतात. कॅटाबॉलिक म्हणजे काय इथे सांगितलं, एनर्जी फ्रॉम ऑक्सिडेशन ऑफ असिटिल कोए इज स्टोअर्ड इन रेड्युस्ड कोएन्झाईम. मग क्रेब सायकलमध्ये एनर्जी फ्रॉम ॲसिटिल कोएचं ऑक्सिडेशन झाल्यानंतर एनर्जी ही रेड्युस्ड कोएन्झाईम्सच्या स्वरूपामध्ये ही स्टोअर करून ठेवलेली असते. आणि ॲनाबॉलिक म्हणजे काय, सेव्हरल इंटरमिजिएट्स आर प्रिकर्सर्स इन बायोसिंथेटिक पाथवे. आणि वेगवेगळे इंटरमिजिएट्स जे तयार होतात की जे वेगवेगळ्या बायोसिंथेटिक प्रोसेसचे प्रिकर्सर्स आहेत, प्रिकर्सर्स तयार झालेले आपल्याला याच्यामध्ये दिसून येतात. आता मेटाबॉलिक पाथवेज कॅन बी ब्रॉडली डिवायडेड इंटू 2 कॅटेगरीज बेस्ड ऑन देअर इफेक्ट्स. फोटोसिंथेसिस म्हणजे काय आपण बघितले लास्ट लेक्चरमध्ये, विच बिल्ड्स शुगर आउट ऑफ स्मॉलर मॉलिक्यूल अँड इज अ बिल्डिंग अप ऑर ॲनाबॉलिक प्रोसेस. म्हणजे फोटोसिंथेसिस हे कशाचं एक्झाम्पल आहे? ॲनाबॉलिक प्रोसेसचं, की ज्यामध्ये प्लांट्स स्वतःचं अन्न स्वतः ग्लुकोज च्या फॉर्ममध्ये तयार करतात. म्हणजे कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक फूड मटेरियल हे तयार होत असतं. दॅट इज ॲनाबॉलिक पाथवे. इन कॉन्ट्रास्ट आणि याच्या विरुद्ध जी प्रोसेस आहे, सेल्युलर रेस्पिरेशन ब्रेक्स शुगर डाऊन इंटू स्मॉलर मॉलिक्युल्स अँड इज ब्रेकिंग डाऊन, की जी ब्रेकिंग डाऊनची प्रोसेस आहे त्याला कॅटाबॉलिक पाथवे असं म्हणतात. आणि क्रेब सायकल याला ॲम्फिबोलिक पाथवे आहे, कारण क्रेब सायकलमध्ये वेगवेगळे ऑर्गॅनिक ॲसिड जे इंटरमिडिएट तयार होतात की जे वेगवेगळ्या बायोसिंथेटिक प्रोसेसचे प्रिकर्सर्स असतात. आणि कॅटाबॉलिक पण प्रोसेस म्हणता येईल आणि याला ॲनाबॉलिक पण प्रोसेस याला म्हणता येईल. म्हणून क्रेब सायकलला ॲम्फिबोलिक पाथवे असं म्हटलं जातं. त्यानंतर आता लास्ट स्टेप, दॅट इज थर्ड स्टेप ऑफ एरोबिक रेस्पिरेशनचे आपल्याला बघायचे आहे. दॅट इज इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टीम, आणि याला टर्मिनल ऑक्सिडेशन ऑर रेस्पिरेटरी चेन असं पण याला म्हटलं जातं. इट इज द लास्ट स्टेप ऑफ एरोबिक रेस्पिरेशन. रेस्पिरेशनची सगळ्यात शेवटची स्टेप किंवा लास्ट स्टेप आपण याला म्हणतो. वेअर इट इज टेक्स प्लेस, इट ऑकर्स ऑन क्रिस्टी अँड F1 पार्टिकल्स ऑफ मायटोकॉन्ड्रिया. मायटोकॉन्ड्रियाच्या आतमध्ये ही प्रोसेस घडत असते. आणि रेस्पिरेशन इज अन ऑक्सिडेशन प्रोसेस विच इन्व्हॉल्व स्टेपवाइज रिमूव्हल ऑफ हायड्रोजन फ्रॉम ग्लुकोज इन ग्लायकोलायसिस, ॲसिटिलेशन अँड क्रेब सायकल. रेस्पिरेशनमध्ये काय होत असतं? रेस्पिरेशन इज अन ऑक्सिडेशन प्रोसेस इन which involves stepwise removal of hydrogen from glucose in glycolysis, acetylation and Krebs cycle. ग्लायकोलायसिस, ॲसिटिलेशन आणि क्रेब सायकल या तिन्हीमध्ये पण हायड्रोजन रिमूव्ह केले जातात. आणि त्या रिमूव्ह करण्याच्या प्रोसेसलाच आपण एरोबिक रेस्पिरेशन असं म्हणतो. इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टीम चेनमध्ये काय होणार आहे, हे जे रेड्युस्ड कोएन्झाईम्स जे तयार झालेले आहेत, यांचं काय होणार आहे,
तर इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टीम जी इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टीम आहे की ज्याच्यामध्ये विच इट ऑकर्स ऑन क्रिस्टी अँड F1 पार्टिकल्स ऑफ मायटोकॉन्ड्रिया. रेस्पिरेशन इज अन ऑक्सिडेशन प्रोसेस. ही ऑक्सिडेशनची प्रोसेस आहे. ऑक्सिडेशनमध्ये काय होत असतं, विच इन्व्हॉल्व्स रिमूव्हल ऑफ हायड्रोजन फ्रॉम ग्लुकोज इन ग्लायकोलायसिस, ॲसिटिलेशन अँड क्रेब सायकल. आणि याच्यामध्ये 4 कॉम्प्लेक्सेस इन्व्हॉल्ड असतात की जे मायटोकॉन्ड्रियाच्या इनर मेम्ब्रेनमध्ये अरेंज झालेली असतात. F1 पार्टिकल्स आणि क्रिस्टी अँड ऑकर्स ऑन क्रिस्टी अँड F1 पार्टिकल्स ऑफ मायटोकॉन्ड्रिया. तर याच्यामध्ये 4 कॉम्प्लेक्सेस याच्यामध्ये प्रेझेंट असतात इनर मायटोकॉन्ड्रियल मेम्ब्रेन्समध्ये. प्रोटीन्स इन स्पेसिफिक ऑर्डर ट्रान्सफर ट्रू इलेक्ट्रॉन्स इन स्पेसिफिक ऑर्डर. प्रोटीन्स लोकलाइज्ड इन कॉम्प्लेक्सेस एम्बेडेड इन मेम्ब्रेन. कॉम्प्लेक्स फर्स्ट की ज्याच्यामध्ये विच कंटेन NADH and enzyme oxidoreductase. Complex second which contains succinate dehydrogenase. Complex third cytochrome BC1 complex and complex fourth cytochrome C oxidase. कॉम्प्लेक्स 1मध्ये काय होणार आहे, कॉम्प्लेक्स 1 हॅज NADH बाइंडिंग साईट की त्याच्यामध्ये NADH बाइंडिंग साईट प्रेझेंट असते. NADH रिडक्टेज ॲक्टिव्हिटी याच्यामध्ये होणार आहे. NADH रिड्यूस टू NADH FMN आणि FES इन द प्रेझेन्स ऑफ युबिक्युनोन. त्यानंतर कॉम्प्लेक्स सेकंड हॅज सक्सिनेट टू FAD. युबिक्युनोन कंटेन्स कोएन्झाईम Q. FADH2 बाइंडिंग साईट याच्यामध्ये प्रेझेंट असते. त्यानंतर कॉम्प्लेक्स 3मध्ये युबिक्युनोन व्हाईल सायटोक्रोम C गेट्स रिड्यूस्ड. सायटोक्रोम C याच्यामध्ये रिड्यूस होणार आहे. ही फक्त जे कॉम्प्लेक्समध्ये कोणते कंटेंट प्रेझेंट आहे, कोणते कॉम्पोनंट प्रेझेंट आहे याच्यामध्ये फक्त डायग्राममध्ये सांगितलेलं आहे. नंतर ही इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टीम, ही इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन तुम्हाला दिसत आहे याच्यामध्ये इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टीमची चेनची डायग्राम तुम्हाला दिसती आहे. इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टीम आहे याच्यामध्ये कॉम्प्लेक्स फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि फोर्थ कॉम्प्लेक्स अरेंज आहे इनर मायटोकॉन्ड्रियल मेम्ब्रेन्सवरती तुम्हाला इथे दिसत आहेत. बिल्डिंग प्रोटीन्स ग्रेडियंट इनर मायटोकॉन्ड्रियल मेम्ब्रेन इथे आहे आणि त्याच्यामध्ये FADH2 NADH डिहायड्रोजनेज, सायटोक्रोम BC कॉम्प्लेक्स, सायटोक्रोम C ऑक्सिडेज कॉम्प्लेक्स याच्यामध्ये तुम्हाला दिसत आहे. तर रिमूव्ड हायड्रोजन इज एक्सेप्टेड. आता ही जी पूर्ण प्रोसेस आहे, रिमूव्ड हायड्रोजन जे ऑक्सिडेशनची कंप्लीट एरोबिक रेस्पिरेशन ही कंप्लीट ऑक्सिडेशनची प्रोसेस आहे आणि याच्यामध्ये जे हायड्रोजन मॉलिक्यूल रेड्यूस झालेले आहे ते एक्सेप्ट इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टीममध्ये ते एक्सेप्ट केले जाणार आहेत. तर रिमूव्ड हायड्रोजन इज एक्सेप्टेड बाय हायड्रोजन एक्सेप्टर्स लाईक NAD अँड FAT अँड गेट्स रेड्यूस टू NADH2 अँड FADH2. इथे तुम्हाला डायग्राममध्ये तुम्ही बघू शकतात की हायड्रोजन एक्सेप्ट करणारे हायड्रोजन एक्सेप्टर्स NADH2 अँड NAD आणि FAD हे एक्सेप्टर्स आहेत की जे काय करणारे हायड्रोजन एक्सेप्ट करतात. इन ऑल 10 NADH2 अँड 2 FADH2 आर फॉर्म्ड इन द एरोबिक रेस्पिरेशन. आणि टोटल एरोबिक रेस्पिरेशनमध्ये 10 NADH2 आणि 2 FADH2 2 FADH2 हे तयार होतात. इच मॉलिक्यूल ऑफ रिड्यूस्ड कोएन्झाईम इज फायनली ऑक्सिडाइज्ड. Each molecule of reduced coenzyme is finally oxidized by free molecular oxygen to produce ATP. ATP molecule प्रोड्यूस करण्यासाठी प्रत्येक reduced जो कोएन्झाईम जे आहे, reduced कोएन्झाईम FADH2 आणि NADH2 ते काय होणार आहे, त्यांचं ऑक्सिडेशन होऊन ATP मॉलिक्यूल जनरेट होणार आहे आणि किंवा तयार होणार आहे. इट रिक्वायर्स द प्रेझेन्स ऑफ रेस्पिरेटरी चेन ऑर इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टीम. आणि हे ATP जनरेशन होण्यासाठी आणि रिड्यूस्ड कोएन्झाईम्स ऑक्सिडेशन होण्यासाठी काय इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टीम किंवा चेनची गरज असते. और इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टीम अलॉंग विच इलेक्ट्रॉन्स आर ट्रान्सफर्ड. आणि याचं रिडक्शन होत असताना इलेक्ट्रॉन हे एका कॉम्प्लेक्समधून दुसऱ्या कॉम्प्लेक्सकडे ट्रान्सफर होणार आहे. इट कन्सिस्ट ऑफ व्हेरियस कोएन्झाईम्स. आणि ह्या इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेनमध्ये वेगवेगळे कोएन्झाईम्स इन्वॉल्ड आहेत. फॉर एक्झाम्पल NAD, FMNचा लॉंग फॉर्म काय, फ्लेविन न्यूक्लियोटाइड, युबिक्युनोन अँड इलेक्ट्रॉन कॅरियर्स. सायटोक्रोम्स आर आयर्न कंटेनिंग कंपाऊंड्स. सायटोक्रोम्स काय आहेत,
सायटोक्रोम पण याच्यामध्ये प्रेझेंट असणार आहे. तर तुम्हाला सायटोक्रोम बी सी कॉम्प्लेक्स, सायटोक्रोम सी ऑक्सिडाइज कॉम्प्लेक्स या डायग्राममध्ये तुम्ही बघू शकतात. which are iron containing compounds. Iron oscillates between its ferrous and ferric form by oxidation and reduction and brings about transfer of electron. आणि याच्यामुळे काय होणार आहे, आयर्न ॲसिलेट्स बिटवीन इट्स फेरस अँड फेरिक फॉर्म बाय ऑक्सिडेशन अँड रिडक्शन. ऑक्सिडेशन अँड रिडक्शनची प्रोसेस होत असताना इलेक्ट्रॉन हे एका कंपाऊंडकडून दुसऱ्या कंपाऊंडकडे ट्रान्सफर होणार आहे आणि त्यालाच इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टीम किंवा चेन असं म्हटलं जातात. दिस इज अ व्हेरी सिम्पल डायग्राम ऑफ इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टीम. सर्वांनी ही डायग्राम आपल्या नोटबुकमध्ये व्यवस्थित काढून घ्यायची आहे. सिम्पल आणि इन्फॉर्मेटिव्ह पण आहे, सिम्पल पण आहे. लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही एक्झामलासुद्धा ही डायग्राम ड्रॉ करू शकता आणि एक्सप्लेन करू शकता. तर याच्या इलेक्ट्रॉन ट्रान्सफर ऑफ हायड्रोजन अँड इलेक्ट्रॉन्स थ्रू ETS कशा पद्धतीने होतं ते आपल्याला ह्या डायग्रामवरून चांगल्या पद्धतीने तुम्ही बघू शकतात की याच्यामध्ये इन ETS इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टीममध्ये इन ETS NADH2 इज ऑक्सिडाइज इंटू NAD. NADH2 इज ऑक्सिडाइज टू NAD इंटू NAD व्हेन इट ट्रान्सफर्स. कधी होईल त्याचं कन्व्हर्जन NADH2चं ऑक्सिडेशन कधी होणार, व्हेन इट ट्रान्सफर्स हायड्रोजन टू FMN. की ज्या वेळेला तो FMNकडे इलेक्ट्रॉन ट्रान्सफर करेल. फ्लेविन FMNचं लॉंग फॉर्म फ्लेविन मोनोन्यूक्लियोटाईड फ्रॉम FMN टू कोएन्झाईम युबिक्विनोनकडे तो इलेक्ट्रॉन ट्रान्सफर केला जाईल. त्यानंतर द हायड्रोजन फर्दर स्प्लिट्स इंटू प्रोटॉन्स अँड इलेक्ट्रॉन. आणि त्याच वेळेला काय होणार आहे, प्रोटॉन्स हायड्रोजन फर्दर स्प्लिट्स, हायड्रोजनचं स्प्लिटिंग होणार आहे H+ आणि इलेक्ट्रॉन मायनसमध्ये 2H+ अँड 2 इलेक्ट्रॉन मायनसमध्ये स्प्लिटिंग होणार आहे. द इलेक्ट्रॉन्स पासेस थ्रू इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टीम अँड प्रोटॉन्स आर रिलीज्ड इन मायटोकॉन्ड्रियल मॅट्रिक्स. आणि अशा पद्धतीने इलेक्ट्रॉन्स पासेस थ्रू इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टीम आणि हे जे स्प्लिटिंग झाल्यानंतर इलेक्ट्रॉन मायटोकॉन्ड्रियल मॅट्रिक्सकडे प्रोटॉन रिलीज केले जातील. द इलेक्ट्रॉन कॅरियर्स आर अरेंज्ड इन अ डेफिनेट सिक्वेन्स. आणि हे कॅरियर इलेक्ट्रॉनचे इनर मायटोकॉन्ड्रियल मेम्ब्रेनमध्ये सिक्वेन्शियली अरेंज झालेली असतात. The electron carriers are arranged in a definite sequence along the inner mitochondrial membranes, that is on cristae. They are arranged in according to their decreasing energy potential. म्हणजे सगळ्यात पहिला जो कॉम्पोनंट प्रेझेंट असेल त्याचा एनर्जी लेवल ही जास्त आहे, सगळ्यात शेवटचा त्याची एनर्जी लेवल कमी आहे. डिक्रीजिंग एनर्जी लेवलने हे अरेंज झालेले असतात. When the potential difference between the two electron acceptors is more than 0.27 eV, the released is used to synthesis of ATP and ADP from ADP and IP. And when energy potential difference is less than 0.27, energy is given out as heat. जर इलेक्ट्रॉन एक्सेप्टरची कॅपॅसिटी 0.27 EV पेक्षा जर जास्त असेल त्याच वेळेला ATP मॉलिक्यूलचं काय होणार आहे, सिंथेसिस. त्यापेक्षा कमी असेल तर त्यावेळेला हीट ॲज अ हीट म्हणून ती एनर्जी रिलीज केली जाते. त्यानंतर सिग्निफिकन्स काय सांगता येईल ETSचा. व्हॉट इज द सिग्निफिकन्स ऑफ ETS? द इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टीम ऑर टर्मिनल ऑक्सिडेशन जनरेट मेजर अमाऊंट ऑफ एनर्जी इन द फॉर्म ऑफ ATP मॉलिक्यूल्स. 34 ATP molecules of total 38 ATP molecules are produced through ETS. ETSमध्ये म्हणजे एरोबिक रेस्पिरेशनची जी लास्ट स्टेप आहे या स्टेपमध्ये सगळ्यात जास्त ATP मॉलिक्यूल हा सिंथेसाइज केला जातो. त्याचं जनरेशन ETSमध्ये जास्त होतं. 38 पैकी 34 ATP मॉलिक्यूल्स ETSमध्ये तयार होतात. त्यानंतर सेकंड सिग्निफिकन्स किंवा त्याचं इम्पॉर्टन्स काय सांगता येईल, इट जनरेट्स ऑक्सिडाइज्ड कोएन्झाईम्स सच ॲज NAD अँड FAD फ्रॉम देअर reduced forms NADH+, H+, plus FADH2 for recycling. It generates oxidized coenzymes as NAD plus FADH from their reduced forms NADH, H+, and FADH2 for recycling. याच्यामध्ये FAD आणि NAD हे कोएन्झाईम्स जनरेट होतात की जे पुन्हा काय करणार आहे, H+ आयन
रिड्यूस करण्यासाठी, ॲक्सेप्ट करण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. इट ऑल्सो प्रोव्हाइड्स वॉटर मॉलिक्यूल नेसेसरी फॉर क्रेब सायकल. सायकलसाठी लागणारं वॉटर मॉलिक्यूल प्रोव्हाइड करण्याचं काम ETS करत असते. त्यानंतर इट रिलीजेस एनर्जी इन अ स्टेप वाईज मॅनर टू प्रिव्हेंट डॅमेज ऑफ सेल. इट रिलीजेस एनर्जी इन स्टेप वाईज मॅनर टू प्रिव्हेंट डॅमेज ऑफ सेल. मग ज्या सेलच्या आतमध्ये ही प्रोसेस घडत असते, ती सेल डॅमेज होऊ नये म्हणून एनर्जी रिलीज करण्याचं काम ETSमध्ये